ज्ञानबा तुकोबाचा गजर आणि विठू नामाच्या जयघोषाने देवाची आळंदी दुमदुमली. कार्तिकी एकादशीसाठी दाखल झालेल्या लाखो भाविकांनी आळंदीत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजाच्या समाधीचं दर्शन घेतलं. या अनुपम सोहळ्याचा हा खास वृत्तांत. हरिनामाचा जयघोष आणि भजन कीर्तन यांनी भक्तिपूर्ण झालेलं वातावरण, यामुळे अवघ्या अलंकापुरी भक्तिरसात नाहून निघाली. कार्तिकी वारीच्या निमित्तानं हजारो भागवतांनी आळंदीत दाखल होत या सोहळ्याचं साक्षीदार होण्याचं भाग्य मिळवलं. परंपरेनुसार आळंदीत समाधी महापूजा पार पडली. समाधीला अभिषेक घालण्यात आला तर दुपारी पालखीची नगर प्रदक्षिणा घालण्यात आली. या अनुपम सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. त्रस्त झालेलं आहे, प्रत्येक जणाकडे छोटे पैसे नाही आहेत, कोणी पैसे वापस देत नाही. 500 आणि 1000 रुपयाच्या नोटामुळं मार्केटमध्ये पूर्ण अडचण आहे, पूर्ण वारीमध्ये अडचण आहे. प्रत्येकाची इच्छा वारकऱ्याची यायची आहे, पण 1000 रुपये देतात, 800 रुपये वापस देतात, ते पैशामुळेच अडचण आहे. हा समाधी सोहळा आहे आजचा. समाधी सोहळ्यानिमित्त सगळे वारकरी वर्षानुवर्ष एकत्र येतात. आजचा हा पवित्र दिवस आहे. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे हा दरवर्षी कार्तिकी जो कार्तिक महिना येतो तो कार्तिका पहिली एकादशी येते ती पंढरपूरची वारी असते आणि नंतर जर एकादशी येते ती आळंदीची वारी असते. त्याच्यामुळं वारकरी महाराष्ट्रातील तमाम वारकरी संप्रदाय हे अगोदरची कार्तिक एकादशीला पंढरपूर जातात आणि दुसरी वारी एकादशी देते आळंदीला येतात. त्यामुळे भाविक एका महिन्यात 2-2 वाऱ्या करतात. मी आता जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून मी इकडं आळंदीला प्रत्येक वर्षी येतो. मन प्रसन्न म्हणजे सर्व भाग आपल्या विठोबाचं नामस्मरण करणं, ज्ञानेश्वर माऊलीचं नामस्मरण करणं, हे आनंदाने आपण दर्शन घेऊन हे एकदम आनंद सोहळा येते. आता वैष्णवांना वेद लागलेत ते संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्याचे. येत्या 27 तारखेला हा सोहळा पार पडणार आहे. प्रतिनिधी कृष्णा पांचाळ, नेक्स्ट जनरेशन न्यूज, पिंपरी चिंचवड.